पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मी माझ्या रोजच्या व्यवसायासाठी आलो होतो बाजारामध्ये आणि वरती रिक्षा लावून मी पार्किंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी रिक्षा लावून चालतच खाली किराणा मालाच्या दुकानामध्ये जात होतो। तर जात असताना जे आपले संदेश सावंत गोटा सावंत आहेत त्यांनी वाटेत जाताना त्यांच्या मांडवाकडनं असं जात असताना त्यांनी मला डायरेक्ट मांडवातनं बाहेर येऊन मला विचारलं की बाबा तू माझा पाठलाग कशाला करतोय, म्हटलं कुठे तुमचा पाठलाग केला। त्याच्यावर त्यांनी विचारपूस केली आणि त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही त्याच्या कार्यक्रमाला विघ्न आणतो। मी ह्या गोष्टीचा जाब विचारला की मला मान्य नाही म्हणून, आणि मी विघ्न वगैरे काय असेल तर काय। त्यांचा असा आक्षेप होता की तुम्ही रिक्षा घेऊन वर जाता, रिक्षा घेऊन खाली येता, वर जाता, तर व्यवसायात बाजार झाल्यावरती आम्ही रिक्षा धंदा करणारच, ह्याच गोष्टीचा राग ठेवून आणि काही राजकीय गोष्टींनी त्यांनी राग ठेवून मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, आम्ही ग्रामपंचायतीमध्ये एकदम एकनिष्ठेने शिवसेनेबरोबर राहिलो, सतीश सावंत यांना मदत केली, आम्ही सर्व म्हणजे शिवसैनिकांना वगैरे सगळे घेऊन ग्रामपंचायत लढवली, त्याच गोष्टी त्यांचा माझ्यावर राग होता आणि बरेच दिवस ते माझ्यावर खुन्नसनेच बघत होते आणि आज त्यांच्याकडे काही न बघता सुद्धा त्यांनी तो राग काढला आणि मला हाताला धरला। रस्त्याचं विचारलं नाही पण ते बाजूच्या कोल्ड्रिंकमध्ये नेऊन त्या तिकडे मला मारहाण केली। त्यानंतर मग मी त्या गोष्टीला विरोध केला। त्यांनी मला सांगितलं कोण येतात ते बघूया वगैरे, कोण काय करतात ते बघूया, कोणाला ते घेऊन ये असं। तर मी माझ्या कार्यकर्त्यांना फोन करून बोलवून घेतल्याच्या नंतर मग ते माझे कार्यकर्ते आले आणि घेऊन गेले आणि त्याच्यानंतर मग झालेल्या मारहाणीची तक्रार आणि त्याचबरोबर मला तिथे बाहेर पडताना की तुला मी ठारच मारणार हीच भूमिका त्यांनी ठाम ठेवली आणि माझ्या याच्यात काही चुकी नसताना एक साधा व्यावसायिक असल्यामुळे आणि मेन म्हणजे कट्टर शिवसैनिक असलेला राग माझ्या मनात ठेवून त्यांनी माझ्या मारण्याची धमकी दिली, म्हणून मी आपल्या कायदेशीररित्या पोलीस स्टेशनला तक्रार केली आणि आता इकडे हॉस्पिटलला मेडिकल वगैरे करून हाताला जरा दुखापत झाली आहे आणि पायाला मुक्का मार लागला आहे, त्याकडून गालाला पण लागला, तर तक्रार केलेली आहे आणि आता पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये राहणार आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।